खेळत लई गेलं राहत आता बघतो आम्ही मागच्या कित्येक वर्षापासून पेडण्यात तुम्ही येऊन तबलं दुरुस्त करतात, नवीन करून विकतात. किती वर्ष झाले तुम्ही या इथे येतात? 40 वर्षे. पूर्वी कोण यायचे इथं? बाबा यायचे. बाबा यायचे. बाबा बरोबर तुम्ही यायचे? बाबा पण मी यायचो. किती महिने इथं राहत? असं 2 महिने चतुर्थीला. हा. कुठून कुठून ग्राहक यायचे तुम्हाला? पंढरपूरवरून येतो आम्ही. हा. गिरायक कुठून येतं? गिरायक पूर्ण गोव्याचं येतं. काय काय करून देतात? दुरुस्ती म्हणजे कशा पद्धतीची दुरुस्ती तबला असते? वगैरे, पकवाज, पुडी, शाही, वादी. ओके. आम्ही देतो. हे सामान जो लागतं बघा तबल्याला, हे सामान कुठून आणताय तुम्ही साहेब? सोलापूरहून उपलब्ध असतंय. आता तुमच्या सोबत कोण कोण आहेत सध्या ह्या कामामध्ये? हा. माझी आई आहे. आई. हा. बायको. हा. 2 मुले. हा. एक जानवी पवार, योगेश पवार, प्रथमेश पवार, गणेश पवार, सोनाली पवार, मीना पवार. आणि ती शाळेत जात नाही मुलं? शाळेत जातात ना, त्यांना ऑनलाईन अभ्यास देतो. 2 महिने शाळेची परवानगी असते मुख्याध्यापकांची. हा. परवानगी तुम्ही काढून घेऊन येताय. आणि जी तबल्यासाठी शाई वापरतात ना, साई, त्याला काही साहित्य लागतं? त्याला लागतं मुरतूद आणि चिक्की. झालं शाई, लोखंडी शाई त्याला लागते. हा. तबल्यामध्ये काय प्रकार असतात? काय 2 काळे 4. हा. ते तुम्हाला अगोदर काय संगीताचे अभ्यास करावा लागतो? अभ्यास करावा लागतो ना. आता गिरायक कसं कुठला स्वराला मागतो, काळे 2 मागतो, कोण काळे 4 मागतो. ओके. काळे 2 3चा मागतो कोण. त्यात नमुने भरपूर आहेत. ओके. ते कसं बनवलं जातं? काळी 2, काळी 4 ची? आपल्या तोंडावर असतं. 6.25, 6. तोंड असतं 7 इंच असते, 5.5 असते. ओके. साईजवर असते. साईजवर असतं. आणि नवीन तबला आणि डग्गा करून देताय तुम्ही ना? किती पैसे पडतात त्याला? 7,000 रुपये पडतात. त्याच्यामध्ये फायदा असतो तुम्हाला? मिळतो. 500 रुपये मिळतात. आज तुमचा व्यवसाय की तिथं काय करताय मग पंढरपूरला? आणि चतुर्थीच्या काळात तुम्ही हे इथं येऊन करता? मग इतर काळात तिथं साहित्य तयार केलं जातं? हो, साहित्य केलं जातं. आणि ते मग कुठं विक्रीला? कुठं? पंढरपूरला विक्री दुकान आहे, ते घेऊन जातात. तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करताय? लग्न झाल्यापासून. आणि अगोदर काय करत होतात? अगोदर नाही, लग्न झाल्यावर इकडे त्यांच्याकडे यायला लागले, हात मदत करू लागायला लागले. आता तुम्ही काय काय करतात? हे तबला वाद्य म्हणजे काय काय कसलं का? शाई घालतात. ही एका तबल्यासाठी शाई घालण्यासाठी किती वेळ लागतो? एक दिवस लागतो. 1 दिवस लागतो. हा. त्याला काय लिमिट वगैरे असते? अमुकच शाई घालायला, जास्त झाली तर मग थोडी घालायची. एकदम भरगच नाही घालायची. आणि ती शाई टिकाऊ करण्यासाठी काय उपाययोजना करावी लागतात? घासावी लागतात. आता तुम्ही हे तबला वाद्य रिपेअर करताना ना किती वेळ देताय? वेळ दिवसाला किती देताय? 3 तास. आणि मग तुम्ही घरी जाऊन जेवण वगैरे सगळं, मुलांचं शिक्षण. हा व्यवसाय करत असताना या मुलांच्या शिक्षणावर कुठं परिणाम झालेला तुम्हाला दिसून येतो? त्यांना आवड आहे? हा व्यवसाय आहे म्हणून त्यांना आवड आहे की तुम्ही त्यांना मग याच्यामध्ये लक्ष घाला असा दबाव तंत्राचा वापर काय? तुझं नाव काय रे बाबा?
तू कितवी शिकतो? 8वीत. यंदा 8वीत. तू केव्हापासून हे काम करतो? लहानपणापासून. बाबाने तुम्हाला प्रोत्साहन दिलं काय? तुला ती आवड तयार झाली? आवड तयार झाली. गोव्यात किती महिने राहतो इथं येऊन? 2 महिने. आणि शाळेचा जो स्कूलचा अभ्यास असतो ना त्याचं कसं काय मग? या 2 महिन्याच्या कार्यकाळात परीक्षा वगैरे नसते? परीक्षा नसते.